लोटले कारवटा एका तरणाट्याचो खून जाला। त्याच्या आंगभर सुऱ्याच्या हल्ल्याचो जखमो आसात। पुलीस सांगता ते प्रमाण मारला त्या तरणाट्याचे नाव लुईस बाप्तिस्त, वय 24। ताचे तोंड, डोळे, गळ्याचेर आणि हातांचेर सुऱ्याच्यो जखमो आसात। कारवटा ताच्या घराकडच्यान सुमार 50 मिटराचेर रस्त्याकडेक सकाळफुडें ताची रक्तान माखिल्ली कूड दिसली। हे कोणाचे तरी सोडाचे कर्म आसूये अशें आमदार मिकी म्हणटा। मायणा कुर्तरेचे पुलीस हे केशीची चौकशी करतात। आज तेगे मेडिकल केलेंच लोक पण तेगे कितें प्रॉब्लम बी कितें जालें? प्रॉब्लम कांय ना तेगेलें। राती येता म्हणसो तेका कोण मारून उडयलो आनी कितें सांगतलो। केन्ना कळ्ळें तुमकां? सकाळीं एक कोण दूद घेवन येता तेणें म्हाका सांगिल्लें कोण तिंका सांगिल्लें तो थिंगा पडलो म्हणून। तकलें का? गोंडी सुरी तकले तेजे। पुलिसां बी कितें? Let them do it. They can investigate it. Something happening in such a place. It won't be a person from far distance, from around. Could be very close to him. Can't be unknown, or I don't think to give safari to kill this type of people. केंद्र सरकाराच्या योजनांचो लोकांनी पुरेपूर फायदो घेवचो असो उलो विरोधी पक्ष फुडारी प्रतापसिंह राणेन मारला। होण्या 70 जाल्ल्या भारत निर्माण हे लोक माहिती कार्यावळी वेळार तो उलयतालो। हे कार्यावळीक खासदार शांताराम नायकय आसलो। सरकारी योजनांची घोषणा केली म्हूण जायना, योजनांची फॉर्मां वेबसायटीर लोकांक मेळूंक जाय अशें शांताराम नायक म्हणटा। आधुनिक जगात, इलेक्ट्रॉनिक जगात ही 24 तास भितर ती योजना सरकारच्या वेबसायटीचेर आसपाक जाय। केवळ सचिवालय एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकारांक आपयले म्हणून ती लोकां कडेन पावना। पेपराचेर थोडेशें येवंक शकता आनी मागीर लोकांनी लायनीन हांगा भोंवप थंय भोंवप फॉर्म मेळचे काय कितें। आनी हे वेबसायटीचेर जी स्कीम घालतात त्या स्किमीक फॉर्म डावनलोड करून ते डाउनलोड केलेले फॉर्म वापरपाक जावपाक जाय। भारत निर्माणसाठी काय जे काय योजना केलेल्या आहेत केंद्र सरकारने, तर केंद्र सरकारच्या कार्यालयानं ही योजना सर्व कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या जवळ जावी आणि ती माहिती त्या प्रसारण कार्यालयानं खास इथं विजयदुर्गा सांस्कृतिक मंडळ आणि महारोगी सेवा समितीन घडोवन हाडिल्ली स्वरानंदवन ही संगीत कार्यावळ 27 आणि 28 ऑक्टोबराक जातली। आनंदवनातली चलया ही वेगळीच संगीत कार्यावळ करतली। 27 ऑक्टोबराक पणजेच्या कला अकादमीन जाल्यार 28 ऑक्टोबराक मडगावच्या रवींद्र भवनान ही कार्यावळ जातली। जे तुम्हाला एका विलेजसाठी किंवा एका शहरासाठी लागतं ते सगळं काही तिथे उपलब्ध आहे। हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे। आम्ही याला प्रवेशिका म्हणतोय, देणगी प्रवेशिका। जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही देणगी देऊ शकता, पण तिकीट असं आम्ही कुठलंही लावलेलं नाही या कार्यक्रमाला। कुठल्याही प्रकारचे घालता येण्यासारखे चांगले कपडे, चांगले म्हणजे स्वच्छ कपडे, नवीन कोणी मागत नाही, पण वापरता येण्यासारखे कपडे पाहिजेत, स्टीलची भांडी पाहिजे आहेत आणि जर तुमच्याकडे जुने लॅपटॉप पण सर्व्हिसेबल किंवा जुने सेलफोन्स असतील तर ते पाहिजे आहेत त्यांना। आणि ह्याचं आवाहन मी वृत्तपत्रांमध्ये केलेलं आहे आणि हे आम्ही सगळे लोकांना आम्ही आवाहन केले की 21 ते 24 ऑक्टोबर ह्या कालावधीमध्ये सकाळी 10 ते 5 मध्ये यूथ हॉस्टेलमध्ये हे कार्टन्स पॅक करून व्यवस्थित त्याच्यावर नाव घालून नेऊन द्यायचे आहेत। आपण हे काम करायचंय आणि आपला याच्यातला सहभाग म्हणून हे काम करायचंय। याच्यामध्ये कमर्शियल हे काहीच नाहीये। जेवढा याला खर्च येईल तो खर्च वजा जाता जेवढी रक्कम राहील ती सगळी रक्कम महारोगी सेवा आश्रमला पाठवली जाईल। आता घेऊया एक विसव।